शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण मस्त अशी चमचमीत दोडक्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत। ही जी चटणी आहे त्यालाच दोडक्याची चटणी किंवा दोडक्याचा ठेचा, दोडक्याचा खीस असं बोललं जातं आणि चवीला जबरदस्त होते। म्हणजे अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे, पण चवीला तितकीच छान लागते। म्हणजे अगदी तोंडाला चव वाढवणारी ही रेसिपी आहे। तर ही कशी बनवायची हे पाहणारच आहोत, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे काय होईल की ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती तुमच्याकडून मिस होणार नाही। तर आता जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया। दोडक्याची चटणी किंवा दोडक्याचा खीस बनवण्यासाठी इथे मी काही दोडके घेतलेले आहेत। तर हे पाहू शकता, हे स्वच्छ धुवून घेतलेले दोडके आहेत आणि हे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत। तर आता इथे दोडके मी खिसत आहे खिसणीने, पण तुम्ही असे ठेचून घेतले तरीही चालेल, पण ठेचायला भरपूर वेळ जातो, त्यामुळे मी असे खिसून घेते, हे सोपं पडतं। आणि ह्याच्या ज्या शिरा आहेत, ह्या दोडक्याच्या शिरा ह्या काढायच्या नाहीत, त्या तशाच ह्या दोडक्यासोबत खिसायच्या आहेत। तर इथे पाहू शकता सर्व दोडका आपण इथे खिसून घेतलेला आहे। आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूयात। तर इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईत 1 चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा। तर एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे। हा कांदा जो आहे तो आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे। कांदा जो आहे तो इथे पाहू शकता छान असा सोनेरी रंगावर परतला गेलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये हिंग घालणार आहोत। तर 2 चिमूट इतका हिंग घालत आहे। हिंग घातल्यावर मिक्स करून घेऊयात आणि त्यासोबतच इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे ठेचून घेतलेलं आहे। तर हे तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल, फक्त एकदम बारीक पेस्ट नाही करायची, ओबडधोबडच असे हे करायचे आहे। ह्याच्यामध्ये मी एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि एक 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा चमचा इतकं जिरं हे सर्व आपण ह्याच्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे। आणि हे घातल्यावर आपल्याला 1 ते 1.5 मिनटं बारीक गॅसवर हे परतून घ्यायचं आहे, मिरचीचा कच्चेपणा कमी होईपर्यंत। हिरवी मिरची व्यवस्थित परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत हळद। आता ह्याच्यामध्ये जे काही आपण साहित्य वापरतोय ते सगळं साहित्य आणि प्रमाण दोन्हीही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे। आणि हे मिक्स करून झाल्यावर ह्यातच आपण घालणार आहोत आपण जे दोडका खिसून घेतला होता, तर तो सर्व दोडका आपण ह्याच्यामध्ये घालूया। आणि त्यासोबतच आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि हे मिक्स करून घेऊयात। आणि हे मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटाची बारीक गॅसवर वाफ काढून घेणार आहोत। तर इथे साधारणपणे 5 मिनिटं झालेली आहेत। आपण बारीक गॅसवर हे झाकण ठेवून दोडक्याची चटणी जी आहे ती शिजायला ठेवली होती। आता आपण चेक करूयात, ह्याला फारसा वेळ लागत नाही शिजायला, लगेच शिजली जाते। तर इथे बघू शकता, मस्त। आपण शिजले का ते चेक करूयात। तर इथे ही चटणी जी आहे ती आपली व्यवस्थित शिजली गेलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये वरून थोडीशी जिरेपूड घालत आहोत। तर इथे हे पहा, छोटा अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालत आहे। भाजलेल्या जिऱ्याची पूडच घालायची आहे, खूप छान चव येते ह्याने जिऱ्याची। आता आपली ही चटणी जी आहे ती जवळजवळ तयार झालेली आहे। आपण व्यवस्थित मिक्स करून एक 10 ते 15 सेकंद फक्त ही अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस जो आहे तो बंद करायचा आहे। अतिशय झटपट ही चटणी जी आहे ती बनवून तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते। ही इथे आपली दोडक्याची चटणी झालेली आहे। आता गॅस जो आहे तो मी बंद करते आणि ही चटणी आपण काढून घेऊयात। तर इथेही आपली मस्त अशी दोडक्याची चटणी किंवा दोडक्याचा ठेचा बोलतात, तर नाहीतर ह्याला दोडक्याचा खीस सुद्धा म्हणतात, तो बनवून तयार आहे आणि जबरदस्त होतं। म्हणजे
अतिशय झटपट होते आणि चवीलाही तितकीच छान लागते। म्हणजे तुम्ही जर कधी अशी दोडक्याची चटणी कधी बनवून पाहिली नसेल तर एकदा तरी नक्की बनवून पहा, खरंच खूप छान लागते। तुम्ही ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावायला सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता, खूपच छान होते। अशा पद्धतीने जर तुम्ही कधी दोडक्याची चटणी बनवून पाहिली नसेल तर एकदा तरी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।